नमस्कार. आजचा दैनिक गोमंतक तुम्ही वाचला असेलच. त्यातील काही महत्त्वाच्या बातम्या घेऊन मी तुमच्यासमोर आलो आहे. राज्यातील किनाऱ्यांची झीज रोखण्यासाठी डच तंत्रज्ञानाचा वापर केला जाणार आहे. त्यासाठी गोव्यातील किनाऱ्यांची पाहणी करण्याकरिता डिसेंबरमध्ये हॉलंडमधील डेल्ट्रास या सरकारी संशोधन संस्थेचे पथक गोव्यात येणार आहे. हॉलंडमध्ये अनेक वर्षांपासून किनाऱ्यांची झीज होत होती. तेथील संशोधकांनी पूर्णतः नैसर्गिक पद्धतीने ही झीज थोपवण्याचे तंत्रज्ञान विकसित केले आहे. गोव्यात देखील या तंत्रज्ञानाचा वापर केला जाणार असल्याची माहिती हॉलंडच्या दौऱ्यावरून परतल्यावर पर्यावरण मंत्री निलेश काब्राल यांनी दिली. दूधसागर कुळे येथे पर्यटन हंगामाची सुरुवात झाली असून पहिल्याच दिवशी 385 पर्यटकांनी दूधसागर पर्यटनाचा आनंद घेतला. 55 जीप व्यावसायिकांना व्यवसाय मिळाल्याने तेही आनंदित झाले. धबधबा पाहण्यासाठी येणारे पर्यटक आमच्यासाठी देवासमान आहे. या ठिकाणी येणाऱ्या पर्यटकांना कोणतीही हानी पोहोचणार नाही हे प्रत्येक सदस्याचे कर्तव्य आहे. वन खात्याच्या नियमानुसार अभयारण्यात वाहने सावकाश हाकावीत असे आवाहन गोवा पर्यटन महामंडळाचे अध्यक्ष डॉक्टर गणेश गावकर यांनी केले. नानोड्यातील त्या गरीब महिलेला मिळाला मदतीचा हात. दैनिक गोमंतक वृत्ताचा इम्पॅक्ट. नानोडा येथील सत्यवती परेकर या गरीब महिलेच्या व्यथेला दैनिक गोमंतकने प्रसिद्ध केले होते. या वृत्ताची दखल घेत डिचोलीचे आमदार डॉक्टर चंद्रकांत शेट्ये यांनी त्या महिलेला आर्थिक मदत केली. मुख्यमंत्री मदत निधी तसेच इतर सरकारी मदतीची ग्वाहीही त्यांनी यावेळी दिली. तर या होत्या आजच्या पॉझिटिव्ह बातम्या. जर तुमच्याकडे अशा प्रकारच्या महत्त्वाच्या बातम्या असतील तर आमच्यासोबत नक्की शेअर करा आणि तुमच्या आवडत्या गोमंतक टीव्हीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्ही पॉझिटिव्ह राहा, इतरांनाही पॉझिटिव्ह ठेवा. धन्यवाद.